आयुष्य एवढ्या वेगाने धावतंय ना की माणसाकडे वेळच नाही आहे. आता बघा ना, या बदलत्या ढगांचे खरे रूप पाहायला फोन आडवा करावा लागेल. पण तेवढाही वेळ आपल्याकडे नाही आहे. तुमच्याकडे आहे का हो? असेल तर या ढगांमध्ये कुठली चित्र निर्माण होत आहे ते सांगा. आणि हो, जमल्यास तर सबस्क्राईब करा.